नाशिक जिल्हा म्हणजे द्राक्षाची पंढरी समजलं जातं आणि आता द्राक्षांचं सीझनही सुरू झालंय. सर्व नाशिककर तसेच नाशिक जिल्ह्याबाहेरही लोक आता द्राक्षांकडे वळू लागलेत. पण सावधगिरी बाळगा ते द्राक्ष घेताना, कारण द्राक्ष खाऊन तुम्ही आजारी पडाल, कारण त्यावर कीटकनाशके फवारणी असं असतं. द्राक्षामध्ये औषधी गुण आहेत आणि त्यांच्या कृतीसुद्धा सुरुवात झाली आहे. मात्र त्यावरील जास्तीच्या कीटकनाशकाच्या वापरामुळे हीच द्राक्ष विविध आजारांना आमंत्रण देतात. द्राक्ष खाल्ल्यानं खोकला, घशात खवखव, वसा बसण्याच्या अनेक तक्रारी वाढल्या आहेत. द्राक्षांमधील औषधींचे गुण पाहून हे फळ काही रोग्यांसाठी अनेकदा वरदानही ठरते, पण त्याच्यावर मारलेल्या फवारणीमुळे ती घातकही ठरू शकते. त्यामुळे आता द्राक्ष आणताना काळजी घ्या. द्राक्ष आणली तर ती योग्य पद्धतीनं स्वच्छ करा, नाहीतर तुमच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. रवींद्र जाधव, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक रोड.